नमस्कार, सुजान संगोपनमध्ये आपलं स्वागत आहे। यापूर्वी चॅनलवरती आपण बाळंतिणीची कशी काळजी घ्यावी, आईचं दूध वाढवण्यासाठी पौष्टिक आणि चविष्ट अशा रेसिपीज, बाळंतपणानंतर झालेली शरीराची झीज भरून काढण्यासाठी काय काय करू शकतो, नवजात बाळाची काळजी कशी घ्यावी, तसेच बाळाच्या विकासातील भरपूर सारे महत्त्वपूर्ण माहितीचे व्हिडिओज पाहिलेले आहेत। आज आपण बाळंतिणीसाठी पौष्टिक कुळिथाचं सूप बनवणार आहोत। सुजान संगोपन या चॅनलवर आपण आपल्या बाळाच्या सुयोग्य आणि सुदृढ वाढीसाठी उपयुक्त माहिती जाणून घेऊ शकता, त्यामुळे चॅनलला नक्की सबस्क्राइब करा। नवनवीन पॅरेंट्स सोबत या चॅनलवरील व्हिडिओ शेअर करा, म्हणजे त्यांनाही या माहितीचा फायदा होईल। व्हिडिओ आवडला तर लाईक आणि कमेंट करायलाही विसरू नका। इथे मी हा कुळीथ घेतलेला आहे। कुळीथ हे एक प्रकारचं कडधान्य आहे, ज्याला की हुलगा असंही म्हटलं जातं। तर कुळीथ हे मी 5 ते 6 मिनिट मंद आचेवरती भाजून त्यानंतर मिक्सरला त्याची बारीक पावडर तयार करून घेऊया। कुळीथ हे प्रोटीन, फायबर, कॅल्शियम, आयर्न, कार्बोहायड्रेट, फॉस्फरसचा खूप चांगला स्रोत आहेत। त्यामुळे बाळंतपणामध्ये जी शरीराची झीज भरून आलेली असते, आईचं दूध वाढवण्यासाठीही हे खूप उपयुक्त ठरतं। आता हे केलेली पावडर आपण पाण्यामध्ये थोडीशी मिक्स करून घेऊया, म्हणजे त्याच्या गरम पाण्यामध्ये गुठळ्या होणार नाहीत। कुळीथ हा पचनासाठी खूप सोपा असतो, पचन सुधारण्यासाठी मदत करतो, बद्धकोष्ठता कमी करतो। त्यासोबतच बाळंतपणामध्ये जर मधुमेह, वजन वाढणं, कोलेस्ट्रॉल, मूळव्याध असे काही त्रास झाले असतील तर ते त्रास कमी करायलाही मदत करतं। आता मी एका पॅनमध्ये तेल गरम करून घेते। तेलाच्या ऐवजी तुम्ही तुपाची फोडणी देखील करू शकता। आता त्याच्यामध्ये मी मोहरी, धणे जिरे पूड, हिंग, हळद याची छान फोडणी करून घेणार आहे आणि त्याच्यावरती मी थोडंसं किसलेलं अद्रक आणि लसूण घालून आपण ही साधारण 1 मिनिटभर फोडणी तडतडून घेऊया। बाळंतपणानंतर काही जर पाळीच्या तक्रारी असतील तर त्या देखील दूर करायला कुळीथ खूप उपयोगी ठरतो। आता आपण त्याच्यामध्ये 1 ग्लासभर पाणी घालून घेऊया आणि पाणी उकळल्यानंतर आपण जी कुळिथाची पेस्ट केली होती ती त्याच्यामध्ये घालून घेऊया। तुम्हाला जसं घट्ट किंवा पातळ सूप हवं असेल त्याप्रमाणे तुम्ही याची पेस्ट घालून त्याचं सूप 4 ते 5 मिनिट शिजवून घेऊ शकता। कुळीथ हे शरीरामध्ये ताकद निर्माण करण्यासाठी खूप उपयुक्त ठरतं। थंडीमध्ये शरीरात सर्दी, कफ कमी करण्यासाठी, त्यासोबतच जर तुमचं पोट बिघडलेलं असेल तर पचन सुरळीत करण्यासाठी, पित्त कमी करण्यासाठी, रक्तशुद्धीसाठी, किडनीसाठी कुळीथ खूप फायदेशीर असतो। त्यामुळे बाळंतिणीला किंवा 7 महिन्यानंतरच्या बाळालाही तुम्ही अशा पद्धतीचं सूप देऊ शकता। अगदी चविष्ट, पौष्टिक आणि मुळात म्हणजे झटपट तयार होणारं असं सूप अवश्य बाळंतिणीला द्यायला हवं। आता गरम गरम आपण हे सर्व करू शकता। तुम्ही हे जर नेहमी बनवत असाल तर अशी पावडर एकत्र तयार करून ठेवली तर आयत्या वेळेला, अगदी मधल्या वेळेच्या भुकेसाठी किंवा इव्हिनिंग स्नॅक्स म्हणून तुम्ही हे बाळंतिणीला अवश्य द्या। सुजान संगोपन या चॅनलवर आपण आपल्या बाळाच्या सुयोग्य आणि सुदृढ वाढीसाठी उपयुक्त माहिती जाणून घेऊ शकता, जसे की उन्हाळ्यात, हिवाळ्यात, पावसाळ्यात बाळाची कशी काळजी घ्यावी, लहान मुलांचे वजन, रोगप्रतिकार शक्ती, बौद्धिक क्षमता कशी वाढवावी, गरोदरपणात आईची आणि बाळाची कशी काळजी घ्यावी, बाळंतिणीची कशी काळजी घ्यावी, लहान मुलांच्या विकासातील खूप साऱ्या महत्त्वपूर्ण माहितीचे व्हिडिओज आपण चॅनलवरती पाहू शकता। त्यामुळे चॅनलला नक्की सबस्क्राइब करा। नवनवीन पॅरेंट्स सोबत हे व्हिडिओ शेअर करा, म्हणजे त्यांनाही या माहितीचा फायदा होईल। व्हिडिओ आवडला